पेडणे तालुका शेतकार सेवा सहकारी संस्थेन चौथी निमतान लकी कुपन ड्रॉ येवजण हाडल्या। शेतकारांक सुपर मार्केटात बरी सेवा, बरे इनाम आणि उत्पादनांचो दर्जो दिवपाच्या हेतान ही येवजण तयार केल्या। पळयात हे आमचे सध्या पेडणे हा ते व्हडले सुपर मार्केट आसा आणि बाकी कडेन मांद्रे, अरंबोल, केरी 1, केरी 2 आणि मुळजी, आगारवाळ म्हणजे येता आसा नागजर, तुये आणि आराबो हे सगळीकडे आमची स्वयंसेवा चालू आसा आणि त्या स्वयंसेवा शाखेने आमच्या बऱ्या क्वालिटीचो माल म्हणजे उच्च दर्जाचो म्हणजे कमी क्वालिटीचो ना की बाबा एक 20-20 रुपया डिफरन्स करून कमी क्वालिटीचो तोच माल मेळटा तो आम्ही परचेस करून ना तो बऱ्या क्वालिटीचो माल परचेस करून तो आमच्या सगळ्या हेतून सुपर मार्केटांनी दवरला आणि कमीत कमी दर न चढ फायदो घेता ह्या चवथीच्या निमित्तान न कमीत कमी दरान दवरलेलो आसा। तेन्ना लोकांनी आमकां भरघोस प्रतिसाद दिवन सगळी जी खरेदी आसा ह्या वर्साची चतुर्थीची स्पेशल ती आमच्या सगळ्या सुपर मार्केटांनी करची इतकेच माझे आव्हान आसा। सेवा सहकारी सोसायटी ही पेडण्यातील शेतकऱ्यांनी स्थापन केलेली एक संस्था आहे आणि या संस्थेतर्फे ग्राहकांना वाजवी दरामध्ये कमी दरामध्ये ग्राहकोपयोगी वस्तू त्याचबरोबर इतर धान्य उपलब्ध व्हावा यासाठी संचालक मंडळ प्रयत्न करत असते। दरवर्षी या सोसायटीतर्फे आम्ही एक लकी कुपन योजना राबवतो। साधारण अष्टमीपासून चतुर्थीपर्यंत या आपल्या शाखामध्ये खरेदी करणाऱ्याला 500 रुपयापर्यंत एक कुपन दिलं जातं आणि आम्हाला हा प्रतिसाद भरपूर मिळत आहे आणि पेडणे तालुक्यातील बहुतेक ग्राहक जे आहेत ते आमच्या संस्थेमध्ये खरेदी करतात। यावर्षीही त्यांनी अशाच प्रकारे खरेदी करावी अशी आमची इच्छा आहे। माझे लोकांक आव्हान हा की लोकांनी जसं आमकां हेच्या पयलीं प्रतिसाद दिलो आणि आमची योजना यशस्वी केली तसोच प्रतिसाद ह्या वर्सा दिवपाचो आमच्या कडेन लोकांचो विश्वास दवरलो तो विश्वास हेच्या फुडें दवरपाचो आणि ही आमची योजना 100% यशस्वी करपाची आणि आम्ही एकच उद्देश दवरलेलो प्रत्येक वर्सा आम्ही कमी दरान माल विकता त्यातले तांणी चवथी खातीर आम्ही आनी कमी दर करता आणि माल जो आसा तो चांगल्या बऱ्या तरेचो दिवपाचो आमचो प्रयत्न आसता। तो बरो माल आम्ही दवरलेलो आहा सगळ्या सुपर मार्केटान प्रत्येक आमची सुपर मार्केट आहा लोकांनी भेट दिवची आणि सगळी खरेदी आहा ती आमच्या सोसायटीन खरेदी करची। गो 365 खातीर मनीषा जाधव आणि निखिल जल्मी।